प्रॅक्टिस सेट 1.2 मधलं हे 5वं गणित. 3x - 4y = -7 आणि दुसरं दिलेलं आहे 5x - 2y = 0. आता या पहिल्या समीकरणाकरता आपण हा टेबल तयार केलेला आहे. या ठिकाणी x, y आणि x आणि कॉमा y याच्या किमती. सुरुवातीला मी xची किंमत 3 ठेवलेली. समीकरण बघा, 3x - 4y = -7. x बरोबर 3 ठेवून पुट x = 3. आता या ठिकाणी xची किंमत 3 ठेवली. 3 × 3 - 4y = -7. 3 × 3 = 9 -4y ॲज इट इज, -7 ॲज इट इज. आता हे 9 जर उजव्या बाजूला गेले तर ते होतात -4y = -7 - 9 means -16. So that y = -16/-4, y = 4. आता ही आलेली किंमत मी इथं ठेवून दिलेली आणि x आणि yच्या किमती अनुक्रमे 3 आणि 4 या ठिकाणी आलेली. आता दुसरी किंमत या ठिकाणी मी ठेवली आहे y बरोबर 1. समीकरण जशाला तसं लिहिले. 3x - 4y = -7, y बरोबर 1 ठेवून किंवा पुट y = 1. 3x - 4 × 1 = -7. 3x - 4 = -7. 3x = -7 + 4. याची वजाबाकी जर केली तर 3 उरतात. 7 संख्या मोठ्या असल्यामुळे मायनस. सो दॅट x = -3/3. सो y = -1. आता ही आलेली -1 किंमत या ठिकाणी ठेवून दिलेली आहे. एकूण x आणि yच्या किमती आल्या -1 आणि 1. आता xची किंमत -5 आपल्याला ठेवायची आहे. परत समीकरण लिहिलं. 3x - 4y = -7. 3 × -5 -4y = -7. यांच्या दोघांचा गुणाकार येतो -15. -4y ॲज इट इज, -7 ॲज इट इज. आता हे -15 राईट हँड साईडला गेले तर प्लस होतील. -7 + 15 means +8. -4y = +8. सो दॅट y = 8 / -4. 8 भागिले -4 म्हणून y बरोबर -2. या ठिकाणी y बरोबर -2 ही किंमत आपण लिहून टाकलेली आणि दोन्ही किमती पाहून लिहिलेल्या आहेत. या ज्या शेवटच्या रकान्यातल्या किमती आहेत आपल्याला या ग्राफ करता वापरायच्या. आता इथे बघा, सुरुवातीला स्केल लिहा. ऑन x ॲक्सिस 1 युनिट = 1 सेंटीमीटर अँड ऑन y ॲक्सिस 1 युनिट = 1 सेंटीमीटर. आलेखात कागदाची जी मध्यभागाची उभी रेषा आहे ती ओढून घ्या आणि आडवी रेषा आहे ती ओढून घ्या. ही आडवी रेषा म्हणजे x ॲक्सिस आहे आणि उभी रेषा म्हणजे y ॲक्सिस आहे. आडव्या रेषेच्या उजव्या बाजूला 1 2 3 4 5, डाव्या बाजूला -1 -2, वरच्या बाजूला 1 2 3 आणि खालच्या बाजूला -1 -2 -3. आता आपण ते पॉईंट या ठिकाणी दाखवू आलेखावर. पहिला पॉईंट होता आपला 3 आणि 4. आता बघा या ठिकाणी 3 आणि 4 पॉईंट कुठे आहे? प्लसचे 3 आणि प्लसचे 4 हा पॉईंट इथे येईल. तिथं तो बिंदू स्थापन करा आणि त्याला सर्कल करा. दुसरा पॉईंट आहे -1 आणि 1. या ठिकाणी बघा -1 आणि 1 इथं तो बिंदू येईल. तो बिंदू स्थापन करा आणि त्याला सर्कल करा. आणि तिसरा बिंदू आहे -1 -5 अँड -2. तो बिंदू बघा या ठिकाणी -5 अँड -2 या ठिकाणी येईल तो बिंदू. आणि तो बिंदू स्थापन करा आणि त्याच्यावर सर्कल करा. या तिन्ही बिंदूतून जाणारी एक लांब रेषा ओढा आणि त्या रेषेला त्या समीकरणाचं नाव लिहा. 3x - 4y = -7. आता याच गणितातलं दुसरं समीकरण होतं 5x - 2y = 0. आता सुरुवातीला मी xची किंमत 0 ठेवलेली आहे. 5x - 2y = 0. 5 × 0 - 2y = 0. xची किंमत आपण 0 ठेवून किंवा पुट x = 0. yची किंमत पर्यायाने 0 येते.
म्हणून या 0 किमती या ठिकाणी मी लिहून काढलेल्या आहेत. तसेच दुसरी किंमत आता मी ठेवलेली आहे y = 5. आता बघा 5x - 2y = 0, y = 5 ठेवून किंवा 5 ठेवून y = 5, 5 एक जशाल तसे वजा 2 गुणिले y म्हणजे 2 गुणिले 5 बरोबर 0, 5x - 10 बरोबर 0, 5x बरोबर अधिकचे 10, वजा 10 उजव्या बाजूला अधिक होतील म्हणून x बरोबर 10/5 म्हणजे x बरोबर 2. या ठिकाणी x बरोबर 2 ही किंमत मी ठेवून दिलेली आहे. म्हणून दोन्ही किमती या ठिकाणी पाहून लिहायच्या, x आणि y 2 आणि 5. तसेच आता तिसरी किंमत ठेवायची आपल्याला x बरोबर 1. बघा या ठिकाणी समीकरण जशाल तसं पाहून लिहा. 5x - 2y = 0. x बरोबर 1 ठेवून किंवा पुट x = 1. 5x - 2y = 0. 5 × 1 - 2y = 0. 5 - 2y = 0. -2y जशाल तसे 5 जर उजव्या बाजूला गेले तर -5 होतील. y बरोबर -5/-2 दोन्ही अधिक होतील. ते 5चा पाडा मोजा, 2चा पाडा मोजा, 2 2 4 दशांश येईल आणि 2 5 10 म्हणजे yची किंमत येईल 2.5. 2.5 ही किंमत या ठिकाणी मी लिहिलेली आहे आणि दोन्ही किमती पाहून लिहिल्या आहेत 1, 2.5. आता या सगळ्या किमती आहेत आपल्याला आलेखावर दाखवायच्यात. आता बघा सुरुवातीची किंमत होती आपली 0 0. त्या ठिकाणी 0 0 ही किंमत बरोबर आरंभबिंदू या ठिकाणी आलेखाचा, म्हणून या ठिकाणी ती इथे येईल. ओरिजिन म्हणतात त्याला. तो बिंदू या ठिकाणी द्या आणि त्याला सर्कल करा. दुसरा जो बिंदू होता 2 आणि 5. बघा या ठिकाणी 2 आणि 5. x ॲक्सिसवरचा 2, y ॲक्सिसवरचा 5. तो बिंदू या ठिकाणी येईल. पॉईंट द्या आणि त्याला सर्कल करा. आणि तिसरा बिंदू होता आपला 1 आणि 2.5. आता इथं बघा हे 1 आणि इथं हे 2.5. 2 आणि 3च्या मध्यभागी तिथं तो बिंदू द्या आणि त्याला सर्कल करा. आता या तिन्ही बिंदूतून जाणारी एक सरळ रेषा ओढा. ओरिजिन आणि या तिन्ही बिंदूतून जाणारी एक रेषा ओढा. ती रेषा आपल्या पहिल्या आलेखाला कुठं छेदते ते बघा. पॉईंट ऑफ इंटरसेक्शन लिहा. पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काय येईल? x ॲक्सिसचा 1 आणि y ॲक्सिसचा 2.5. 1, 2.5 इज इंटरसेक्शन ऑफ दिस ग्राफ. किंवा काय म्हणता येईल आपल्याला त्याला? 5x - 2y = 0 and 3x - 4y = -7. These lines have point of intersection 1, 2.5. या दोन्ही रेषांचा हा छेदबिंदू आहे. याच उदाहरण संग्रहातलं 6वं गणित. त्याच्यातलं पहिलं समीकरण 2x - 3y = 4 and 3y - x = 4. आता पहिल्या गणिताकरता आपण टेबल तयार करूया. x ची किंमत सुरुवातीला 5 ठेवली आहे. 2x - 3y = 4. 2 × 5 - 3y = 4. दोघांचा गुणाकार येतो 10. -3y = 4. -3y = 4 -10. आता हे 10 इकडं मायनस होतील. -3y = यांची वजाबाकी -6. y = -6/-3. हे दोन्ही प्लस होतील. 3 2 6. yची किंमत येईल 6 2. या ठिकाणी ही किंमत ठेवून द्या. दोन्ही किमती पाहून लिहा 5 आणि 2. आता परत समीकरणला 2x - 3y = 4. आता yची किंमत आपल्याला 0 ठेवायची आहे. y बरोबर 0 ठेवून पुट y = 0. 2x - 3 × 0 = 4. 2x ॲज इट इज यांचा दोघांचा गुणाकार 0 येतो म्हणून 4 जशाल तसे. x बरोबर 4/2 मीन्स x = 2. या ठिकाणी किंमत ठेवून दिलेली आहे. दोन्हींच्या किमती पाहून लिहा 2. आता तिसरी किंमत आपल्याला ठेवायची आहे x ची -1. या ठिकाणी बघा आता समीकरण जशाल तसं पाहून लिहा. 2x - 3y = 4. x बरोबर -1 ठेवून पुट x = -1. 2 × -1 3y ॲज इट इज 4 ॲज इट इज.
ह्यांच्या दोघांचा गुणाकार -2, 3y ॲज इट इज, 4 ॲज इट इज, -3y इक्वल्स टू, हे -2 इकडे जाऊन प्लस होतील राईट हँड साईडला, 4 + 2 इज इक्वल टू 6, -3y इज इक्वल टू 6, सो दॅट y इज इक्वल टू 6 डिवाइड बाय -3, y इज इक्वल टू -2. या ठिकाणी -2 आपण किंमत ठेवलेली 1, -1 आणि -2 या ज्या तिन्ही किमती आहेत आपल्याला, या तिन्ही आलेल्या शेवटच्या रकान्यातल्या ज्या किमती आहेत हे आपल्याला ग्राफवर दाखवायच्या आहेत. याच ठिकाणी दुसरं समीकरण आपल्याला दिलेलं आहे 3y - x इक्वल्स टू 4. आता पहिल्यांदा आपण xची किंमत 2 ठेवू, x इक्वल्स टू 2. बघा या समीकरणात 3y - 2 किंमत ठेवली xची इक्वल्स टू 4, 3y इक्वल्स टू 4 + 2, हे 2 राईट हँड साईडला गेले, 3y इज इक्वल टू 6, सो दॅट y इज इक्वल टू 6/3 म्हणजे y इज इक्वल टू 2. या दोन्ही किमती या ठिकाणी शेवटच्या रकान्यात पाहूनल्या. दुसरा याच्यात आपल्याला yची किंमत 0 ठेवायची आहे. 3y - x इक्वल्स टू 4, y बरोबर 0 ठेवून किंवा पुट y इज इक्वल टू 0, 3 × 0 - x इक्वल्स टू 4, 0 - x इक्वल्स टू 4, -x इक्वल्स टू 4 म्हणून x बरोबर -4. हे दोन्हीला वजा चिन्हानं बघितलं तर एक्सची किंमत 4 येईल, -4 येईल. या ठिकाणी -4 किंमत ठेवली, दोन्ही किमती पाहून लिहिलेल्या आहेत. आता आपल्याला एक्सची किंमत 5 ठेवायची आहे. एक्स बरोबर 5 ठेवून पुट x इक्वल्स टू 5, 3y - 5 इक्वल्स टू 4, 3y इज इक्वल टू 4 + 5. आता हे 5 इकडं प्लस झालेले आहेत, 3y इक्वल्स टू 9, सो दॅट y इज इक्वल टू 9 डिवाइड बाय 3, 3 × 3 = 9, 3 × 3 = 9 म्हणून y बरोबर 3. या ठिकाणी या तिन्ही किमती ज्या शेवटच्या रकान्यातल्या आहेत त्या आपल्याला ग्राफमध्ये सुरुवातीला बघा ऑन x ॲक्सिस स्केल लिहिलेली आहे, 1 युनिट इज इक्वल टू 1 सेंटीमीटर, ऑन y ॲक्सिस 1 युनिट इज इक्वल टू 1 सेंटीमीटर. हे लिहायला विसरू नका, नंतर ग्राफ काढायला सुरुवात करा. आता सुरुवातीचा आपलं जे पॉईंट आहेत 5 आणि 2, या ठिकाणी बघा 5 आणि 2 हा पहिला पॉईंट आहे. या ठिकाणी तो बिंदू द्या आणि त्याला सर्कल करा. दुसरा जो बिंदू आहे 2 आणि 0, या ठिकाणी 2 आणि 0 तो बिंदू बरोबर x अक्षावरच येईल, त्याचा y निर्देशक 0 असल्यामुळे तिथं तो बिंदू द्या आणि त्याला सर्कल करा. आणि तिसरा बिंदू आहे -1 आणि -2. आता तो बिंदू -1 आणि -2 या ठिकाणी तो बिंदू येईल, तो बिंदू दर्शवा आणि त्याला सर्कल करा. आणि तिन्ही बिंदूतून जाणारी एक लांबच्या लांब रेषा ओढवा आणि त्या रेषेला ते समीकरणाचं नाव द्या, 2x - 3y इक्वल्स टू 4. आता दुसऱ्या समीकरणात आपल्या किमती होत्या पहिल्या 2 आणि 2. या ठिकाणी बघा 2 आणि 2 या किमती इथं मी दाखवलेल्या आहेत. तो पॉईंट या ठिकाणी दर्शवलेला आहे, त्याला सर्कल करा. दुसऱ्या किमती ज्या होत्या त्या होत्या -4 आणि 0. इकडे लक्ष द्या, डाव्या बाजूला येईल ते -4 आणि याचा y ॲक्सिस 0 आहे, त्याच्यामुळं तो x ॲक्सिसवरच बिंदू येईल. तो बिंदू इथं दर्शवा, त्याला सर्कल करा. आणि तिसरा बिंदू होता 5 and 3. आता या ठिकाणी बघा 5 and 3 तो बिंदू या ठिकाणी येईल, तो बिंदू स्थापन करा आणि त्याला सर्कल करा. आणि या तिन्ही बिंदूतून जाणारी एक रेषा ओढा, जी पहिल्या रेषेला छेदली पाहिजे इतकी लांब ओढा. ज्या ठिकाणी ती रेषा, त्या दोन्ही रेषा एकमेकांना छेदतात तो बिंदू बघा. x ॲक्सिसवरचा 8 आहे आणि y ॲक्सिसवरचा 4 आहे, म्हणून 8 आणि 4 हा छेदबिंदू आहे. 8 and 4 इज इंटरसेक्शन ऑफ दीज 2 लाईन्स. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिळतील.